एकच भेटला दुकान बंद झालं कऊ एकच होता त्याच्याकडे कऊ पण एकच भेटला नसता दोघांना झालं मंगल शुभ मंगल सावधान सावधान शुभ मंगल सावधान सावधान शुभ मंगल अरे तू काय म्हणत वाघ नाही अरे तू काय म्हणत वाघ नाही अरे देवाचं भांडण बोललो असं मी काय बोलतोस तू घेऊनिया वाघरा पहिलंच लग्न होतं आधी त्या पोराच्या जीवात काही नाही आहे आता शेवटची शेवट मला माहिती आहे तुला घरात जायची घाई झाली शेवटची शेवट शेवटची घ्या ना हा शेवटची तदैव लग्न सुखदेव देव तारा बलंत देव लक्ष्मीपते शुभमूर्त सावरा आता एक हार आहे कसा खालची बाबांना आणतो